19 फेब्रुवारी रोजी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील महिलांच्या सन्मानाचे व्यासपीठ असलेल्या आपला आवाज आपली सखीच्या वतीने वाल्हेकर वस्ती गुरुद्वारा परिसरातील सभासदांना शहराच्या प्रथम नागरिक महापौर उषा उर्फ माई ढोरे, सत्तारूढ पक्ष नेते नामदेव ढाके, नगरसेवक सचिन चिंचवडे, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, सामाजिक कार्यकर्ते आदेश नवले, राजश्री नवले, स्वीकृत नगरसेवक विभीषण चौधरी यांच्या हस्ते आपला आवाज आपली सखी सभासदांना 2022चे गिफ्ट वाटप करण्यात आले। यावेळी भरत वाल्हेकर, प्राजक्ता लोगडे पाटील, दिलीप गडदे, विलास चव्हाण आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुवर्ण काटे यांनी केले। अल्पावधीतच आपला आवाज आपली सखीने पिंपरी चिंचवड शहरातील सखींच्या घराघरात आणि मनामनात स्थान निर्माण केले असून महिलांचे संघटन करून त्यांना मनोरंजनाबरोबरच रोजगार मार्गदर्शन आणि रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे, असे उद्गार आपल्या मनोगतात महापौर उषा उर्फ माई ढोरे यांनी व्यक्त करत आपला आवाज आपली सखी करत असलेल्या कार्याचे कौतुक केले। सामाजिक कार्यकर्ते विभीषण चौधरी आणि त्याचबरोबर आदेश नवले यांनी संगीताताई तरडे या आपला आवाज आपली सखी याच्या माध्यमातून आज शहरामध्ये नव्हे तर इतरही भागामध्ये चांगल्या प्रकारे काम करतात। त्यानिमित्त आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित असलेले सत्तारूढ पक्ष नेते नामदेवजी ढाके साहेब, या भागातील नगरसेवक यांच्या माध्यमातून आपली सखी या माध्यमातून आपल्याला एकत्र आणण्याचं काम देखील चांगल्या प्रकारे विभीषण आणि नवले यांनी केलेलं आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही एकत्र आल्या, खूप आनंद वाटतो। कारण आपण कधीच एकत्र येत नाही, कारण ती जुनी काहीतरी मराठी म्हणे 10 पुरुष एकत्र राहतात पण 2 लेडीज एकत्र राहतात। ती जी जुनी म्हण आहे तिला जाळून पुसून टाकायचं काम तुमचं आमचं। खरं तर एकत्र आलं तर नेहमीच आपण वाईट किंवा काहीतरी फालतू बडबड करतो असं नाही, शब्दांची देवाणघेवाण असणं महत्वाचं। आज परराज्यातून आपण एकत्र आलो, कशा करता पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्थायिक झाल्या, कामानिमित्त असेल, तुमचे मिस्टर या भागामध्ये कुठेतरी चांगल्या नोकरी करीत असतील आणि तुम्ही एकत्र आले। एकत्र आल्यानंतर तुमचा संसार घाटत असताना सगळ्यांना सगळ्या प्रकारे अभ्यास झाला पाहिजे, सगळी माहिती झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी तुम्ही एकत्र आला आणि बरीचशी माहिती तुम्हाला घरात असते तर आज तुम्हाला काय माहिती नसते झाली, ज्या घरात आहे त्यांना काय माहिती नाही, पण तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करायचं। म्हणून सगळ्यांनी एकत्र येत चला। खरं म्हणजे शहरामध्ये महिलांची संगीताताई तरडे आणि सुवर्णाताई काटे आणि उपस्थित सर्व महिला भगिनी त्यांनी सांगितलं की महिलांचा 2 वर्ष आपल्या सगळ्यांना माहिती की कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला एकामेकींना भेटता येत नव्हतं आणि कुठेतरी आता कोरोनाचा काळ किंवा कोरोनाचं महासंकट थोडं नाही म्हटलं तरी आपल्याला आता लसीकरण झाल्यामुळे कुठेतरी आता ते कमी होताना दिसतंय आणि आपण पूर्ववत आपल्या ज्या काय मनोरंजनाचे कार्यक्रम असतील किंवा वेगवेगळ्या मैत्रिणी जोडण्याचं काम जे मध्यंतरी थांबलं होतं ते करण्याचं काम या ठिकाणी आता जोमानं चालू झालेलं आहे। त्यातला जे भाग आहे की संघटन ज्या वेळेला होतं महिलांचं, मग ते वेगवेगळ्या कारणाने असेल तर त्यातल्या त्यात महिलांचे सखी जर केल्याच्या नंतर त्या मैत्रिणी होतात आणि मैत्रिणी ह्याच्यामधून अनेक उदाहरणं आहेत। म्हणजे ताईंच्या ज्या वेळेला ऑफिसला आम्ही गेलो त्यावेळेला बघितलं का खूप मोठं ऑफिस त्यांनी त्या ठिकाणी पिंपरीला मोरवाडी चौकाच्या तिथं एक चांगलं अद्ययावत कॉर्पोरेट ऑफिस त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मला वाटतं त्यांची थीम चांगली आहे। स्वतः इन्व्हॉल्व्ह होऊन महिलांना एकत्र करून त्यांना चांगलं मार्गदर्शन करतात, वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण योजना किंवा नवीन नवीन काहीतरी कार्यक्रम आपल्यासाठी त्या ताईंच्या माध्यमातून त्या आणतायत आणि एक थोड्या कालावधीमध्ये एक चांगलं नाव या शहरामध्ये नावलौकिक आपल्या सखी मला आवाजचा या ठिकाणी केलेलं आहे। आम्ही शहरामध्ये बघतो किंवा महानगरपालिकेमध्ये चॅनलचा जरी भाग असेल किंवा वृत्त त्यांचं इलेक्ट्रॉनिक्स पोर्टल असेल त्यामध्ये आवाज उठवणं, महिलांसाठी बोलणं किंवा अन्यायाच्या विरोधात किंवा सर्वसामान्यांच्या नागरिकांच्यासाठी आपला आवाजचा नेहमीच आमचे त्यांचे रोहित खरगे महानगरपालिकेमध्ये असतात, ते सातत्यानं चांगलं जे काय जिथं जिथं चुकीचं काम असेल किंवा जिथं जिथं अन्याय होत असेल त्या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम हे आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून केलं जातं। सर्व सखी
सखी यासाठी की जास्त संख्येने सखी इथे उपस्थित आहे आणि आपला आवाज आणि आपल्या सखीच्या ह्या सखी आहेत, त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी झाल्या पाहिजे. मला वाटते पहिली सुरुवात आपला आवाज आपल्या सखीची मेंबरशिपची इथून झालेली आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद इथे मिळत आहे. नवले भाऊंनी पण सांगितलं, सुजाता मॅडमनी पण सांगितलं की सखींचा भरघोस इथे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि खूप साऱ्या सखी आपल्या ह्या व्यासपीठाला जोडल्या गेलेल्या आहेत. कोण म्हणते की महिला आम्ही एकत्र येत नाही? आज मी तुमच्या समोर, माझ्या समोर सगळ्या एवढ्या सख्या आहेत, तर हे सुद्धा एक संघटीकरणच आहे. यासाठी आपण काही कोणाला जबरदस्ती बोलवलेलं नाही. हे स्वतःहून आलेल्या सगळ्या सखी आहेत. त्यांना माहिती आपली सखी, आपला आवाज आपली सखी काय आहे, आपला आवाज आपली सखीचे इव्हेंट काय होतात, त्यांच्यासाठी काय आपण नवीन नवीन गोष्टी आणतो. आणि प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये जेव्हा 60,000 महिलांचं संघटीकरण झाले, तर तुम्ही समजू शकता की 60,000 महिला एकत्र येणं म्हणजे काही चेष्टा नाहीये. एवढं मोठं गट, एवढा मोठी चळवळ इथे पिंपरी चिंचवडमध्ये सुरुवात झालेली आहे. गेल्या 2 वर्षापासून आपला आवाज आपली सखी हे फोरम सुरू झाले आणि मागच्या वर्षी कोरोना होता तरी पण आपण ऑनलाईन महिलांना एंगेज ठेवले आणि जवळजवळ 100 कॉम्पिटिशन आपण ऑनलाईनच्या माध्यमातून घेतल्या. या माध्यमातून तुम्ही रोज काही ना काही नवीन नवीन गोष्टी शिकता आणि फक्त आपल्याला ऑनलाईन बिझनेस करायचे म्हणून नाही, तर जेव्हा सखी एकत्र कार्यक्रमामध्ये एकत्र येतात, 4 मैत्रिणी जमतात, तू काय करते मी काय करते, ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि देवाणघेवाण होते. कोरोनामुळे हे सगळ्यांना शिकवले की शेवटी आपल्याला सगळं इथेच सोडून जायचे, मग काय घेऊन जायचे, तर ही मैत्रीचा हात घेऊन जायचे. आणि ह्याच काळात ज्यांनी ज्यांनी मैत्रीचा हात पुढे केला, आज ती खरी ओळख आपल्याला समजली आहे की ही माझ्या जवळची. मग कोण नातेवाईक जवळचे कोण नाही, ह्या सगळ्या गोष्टी तर नातेवाईक पहिले येत नाही, तर पहिले आपले शेजारचे येतात, आपली मैत्रीण येते, आपली जवळची जी कोणी असेल. तर मी आजच्या या व्यासपीठावर एकच संदेश देईन की एकमेकींना मागे ओढण्यापेक्षा आपण एकमेकींना पुढे नेऊया, एकमेकींना साथ देऊया आणि ही साथ आपला आवाज आपली सखी देते. आणि म्हणूनच एवढा मोठा समूह 2 वर्षात तयार झालेला आहे आणि त्याची पुन्हा एकदा या वर्षीची नाव नोंदणी सुरू आहे आणि त्या नाव नोंदणीमध्ये मला वाटतं तुम्ही सगळ्या सखी सहभागी झालेला आहे. तर सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक आपल्या ग्रुपमध्ये स्वागत करते आणि आज इथे मला बोलायची संधी दिली, कारण आजचा दिवस खूप चांगला आहे. त्यामुळे सखींना पुन्हा एकदा जय जिजाऊ जय शिवराय.